ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सोशल मीडियावर दर काही दिवसांनी वेगवेगळे ट्रेंड येत असतात। सध्या इंटरनेटवर जपानी ॲनिमेशन शैलीच्या घिबली किंवा जिबली शैलीतील एआय चित्रांची लाट आली आहे। ओपन एआय ChatGPTच्या नवीन अपडेटद्वारे वापरकर्त्यांना त्यांची छायाचित्र घिबली शैलीच्या स्वप्नवत दुनियेत नेण्याची संधी मिळाल्यानं इंस्टाग्राम सारख्या माध्यमांवर लोक आपल्या आठवणींना घिबली टच देत या लाटेवर स्वार झाल्याचं चित्र आहे। या फीचर्सशी परिचय झाल्यानंतर युजर्सनी आपल्या कल्पना शक्तीला वाट मोकळी करून देत आपल्या आठवणींना घिबली शैलीत पुन्हा जिवंत करायला सुरुवात केली आहे। काहींनी बालपणीचे क्षण तर काहींनी आपल्या लग्नातील आठवणी या स्वप्नवत दुनियेत गुंफल्यात। भारतीय युजर्सनी याला एक वेगळाच ट्विस्ट देत बॉलिवूडच्या काही अविस्मरणीय दृश्यांनाही घिबली आर्टच्या माध्यमातून जिवंत केलंय। दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, कभी खुशी कभी गम, ये जवानी है दीवानी, बाहुबली अशा गाजलेल्या चित्रपटांमधील काही दृश्य आता घिबली शैलीत सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत। आता हे फीचर तुम्ही देखील कसं वापराल तर पाहूयात। आपल्याकडील छायाचित्र लोक अगदी सहज घिबली शैलीत रूपांतरित करू शकतात। ChatGPT प्रो युजर त्यांच्या चॅट इंटरफेसमध्ये टेक्स्ट किंवा फोटो अपलोड करून काही क्षणातच घिबली शैलीतील छायाचित्र मिळवता येतात। एआय द्वारे त्याचं रूपांतर जपानी ॲनिमेशनच्या क्लासिक घटकात रूपांतरित केले जाते, त्यामुळे आठवणी या कलाकृतीचं रूप घेतात। हा ट्रेंड केवळ ओपन एआय पुरता मर्यादित नाही, तर ग्रोक, जेमिनी या एआय प्लॅटफॉर्मनीही ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे। त्यामुळे अधिकाधिक लोक आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या क्षणांचे घिबली चित्रात रूपांतर करतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।